सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। विविध सामाजिक उपक्रमांनी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांचा वाढदिवस साजरा होणार आहे। पाहूयात। आमचे लाडके आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब यांचा 18 जुलै रोजी वाढदिवस होत आहे आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळे नगरसेवक, सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते समाज उपयोगी जे समाजाला आवश्यक गोष्टी आहेत किंवा जे कार्यक्रम होणे अपेक्षित आहे असे कार्यक्रम आम्ही दीपकभाईंच्या वाढदिवसानिमित्त घेणार आहोत। उदाहरण घ्यायचं झालं तर देवा सूर्याजी आणि त्यांची टीम ही 18 जुलैला रक्तदान शिबिर घेईल। महिलांतर्फे रुग्णालयात फळ वाटप केलं जाईल, अंधबांधवांना मदत केली जाईल, छत्र्या वाटप केली जाईल, धान्य वाटप केलं जाईल। असे अनेक प्रकारचे समाज उपयोगी कामं या वाढदिवसानिमित्त केले जातील आणि त्याचप्रमाणे शाळेमध्ये सुद्धा, प्राथमिक शाळेमध्ये सुद्धा वया वाटपाचा कार्यक्रम केले जातील। असे अनेक कार्यक्रम दीपकभाईंच्या वाढदिवसानिमित्त 18 जुलैला केले जातील आणि त्यांचा सुद्धा वाढदिवस स्वतः दीपकभाईंना विनंती करू आम्ही इथं उपस्थित राहण्याचा आणि त्यांचा वाढदिवस साजरा करू। आज सभेमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडताना दिसला। टक्केवारी 2% टक्केवारीवरनं तुम्ही उपस्थित प्रश्न केले, पुरावे मागितले। आज तुम्ही उघडं पडलं सभागृहात सगळ्यांना, सत्ताधाऱ्यांना, मुख्याधिकाऱ्यांना आणि सगळ्यांना, त्याबद्दल काय सांगता? माझ्याकडे पुरावे मागितले, मी पुरावे दिले। हे तुम्ही स्वतः सगळे हजर होतात, बोलण्याची काही गरज नाही। तुम्ही स्वतः सगळे होते, पुरावे दिले, पुरावे मागितले, पुरावे दिले। मी कधी पुराव्यांशिवाय बोलत नाही। जे माझ्याकडे पुरावे होते ते मी नगराध्यक्ष मॅडमकडे सादर केले। कामाचा पूर्णत्वाचा दाखला मिळालेला असताना बिल थांबवताच येत नाही। 7 दिवसाच्या आत ते द्यावं लागतं। महिना होऊन उलटला तरी बिल देत नाही, याचा अर्थ काय होतो? आम्ही काय समजावा? आणि त्यांनी माझ्याकडे तक्रार केली, माझ्या प्रति नाव लिहून, म्हणून मी तो मांडला विषय। मी विचारलं ना सीओना, तुम्ही चेक तयार सही मारली का? होय म्हणून सांगितलं मला ना, मग चेक का देत नाही? मग तेच तो मी मुद्दा उपस्थित केला ना। मग तुमचा काय विषय आहे का? हा पण विषय गेला। 18 जे मक्तेदारांना मुदतवाढी आहे तो पण तुम्ही होता सभागृहाचा विषय प्रेसमध्ये बोलणं उचित वाटत नाही। तुम्ही ऐकला ना का? कारण काय होणार मग ते वेगवेगळे विषय येत राहणार, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या। तुम्ही माजी नगराध्यक्ष होता, तुमच्याही काळात आम्ही सभागृहात यायचो, इथे अनेक बैठका व्हायच्या, आम्ही तेव्हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचो। आज व्हिडिओ रेकॉर्डिंगला बंदी नगराध्यक्षांनी घातली। मुख्याधिकाऱ्यांकडे मागच्या 2 काउन्सिलमध्ये आम्ही लेखी मागितलं पण मिळत नाही। काय नेमकं भीती कशाची आहे सत्ताधाऱ्यांना? हे तुम्ही सभागृहात टक्केवारीचा विषय म्हणतात, त्याची भीती आहे की अजून कशाची भीती आहे? मी त्या विषयावर काय बोलू इच्छित नाही, मला बोलायचं पण नाही आहे। पण स्थानिक स्वराज्य संस्था आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हा अधिकार नगराध्यक्षांचा असतो, त्यामुळे मी या विषयावर काय बोलू शकत नाही। प्रत्येक नगराध्यक्षाचा अधिकार असतो। टक्केवारीबद्दल बोललाय आता सभागृहासमोर, पण नगरविकास खातं हे तुमच्या पक्षाचे नेते आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, स्थानिक आमदार दीपक केसरकर तुमच्याच पक्षाचे आहेत, तुम्ही जिल्हा प्रमुख आहात। मग आत्ताच त्यांनी सांगितलं की नगर अभियंत्याने ते अभिप्राय दिलाय काम अपूर्ण असताना, याची सखोल चौकशी लावून त्या अभियंत्याच्यावर कारवाई होणार का? टक्केवारीपेक्षा ज्या अभियंत्याने आत्ता तुमच्या भाजपच्या नगरसेवकांना सभापतीने म्हटलं की ते काम अपूर्ण आहे एकीकडे, तुम्ही तो पुरावा दाखवा। तुमच्याकडे ठेकेदार घरी काय येतो, हे पत्र काय देतो, नगर अभियंता पत्र काम झाल्याचं देतोय, एकीकडे अपूर्ण आहे। या सगळ्या खेळखंडोबा प्रशासनाचा असताना तुम्हाला सांगतो, 2 मिनिटं ऐका, तुमचा विषय मला कळला। मी तो पुरावा दिला, सुधीर आडवीकडे मागितला म्हणून, नाही तर मी दिला नसता। एखाद्या विषयाचा पूर्णत्वाचा दाखला दिल्यानंतर बिल द्यावंच लागतं, ते कोणी अडवू शकत नाही। पूर्णत्वाचा दाखला दिलाय ना, काम पूर्ण झालं आणि त्याचे चेक पण काढले गेले। चेक काढले जर गेले तर मग ते का चेक देत नाही 1 महिना होऊन, आणि स्वतः कबूल केलं ना सीओने सभागृहात, चेक काढले।
साहेब चेक देण्यापूर्वी त्यांनी खात्री करून घेतली पाहिजे होती सीओनी. तेच की नगर अभियंता जर देतो एकीकडे आणि मुख्याधिकारी सांगतायत की ते मला माहितीच नाही आणि माहिती नाही तर चेकवर सही कशी मी झाली? काय म्हणतो मग असं असताना नगर विकास खात्याकडे या अशा अधिकाऱ्यांच्या आणि याच अधिकाऱ्यांना तुमचेच आमदार मुख्याधिकारी कायम ठेवण्यासाठी प्रयत्न हे करतात. बघा, बरोबर आहे? काही विषय मी बोलू शकत नाही, सगळे तुम्हाला माहिती आहेत, तेव्हा आपण याच्यावर न चर्चा केलेली साहेब, एक शेवटचा प्रश्न. तुम्ही जो सभागृहात म्हटला आज सावंतवाडीतले नागरिक खड्ड्यात पडत आहेत, रस्त्यात जात आहेत, गढूळ पाणी पित आहेत, अनेक प्रश्न आहेत. मात्र 38 जे विषय झाले त्यातले 25 विषय हे फक्त मुदतवाढीचे होते. त्याकडे तुम्ही कसं बघता? तो विषय मी सभागृहात मांडलाय, तुम्ही स्वतः होता. मी कसं बघतोय ते तुम्ही प्रत्यक्षात माझं बघितलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते काय ते